Everyone, please put your presentee in the chat box. Chat box मध्ये presentee लावा सगळ्यांनी. Write your name along with your standard. Standard mention करा सगळ्यांनी. Okay. We will first start with standard 7th and then 8th. Okay. 7th standard last lecture ला तुमचा measurement of physical quantities हा lesson start केला होता. Okay. In that we have completed standardized measurement, fundamental quantities and international system of units. Now, importance of accurate measurement. मग नक्की प्रत्येक गोष्टीचं जे आपण मेजरमेंट करतो ते ॲक्युरेट असणं का गरजेचं आहे, असंच आपण अंदाजे का नाही सांगू शकत, ते आपण आज शिकणार आहोत. हाऊ ॲक्युरेट अ मेजरमेंट मस्ट बी डिपेंड अपॉन इट्स पर्पज. तुम्ही जी काही वस्तू मोजत आहात तिचं मापन हे किती ॲक्युरेट असलं पाहिजे, किती परफेक्ट असलं पाहिजे, हे त्या उद्दिष्टावर अवलंबून असतं. इट डिपेंड्स टोटली ऑन द पर्पज. कोणत्या उद्दिष्टासाठी, कोणत्या पर्पजसाठी तुम्ही ती वस्तू मोजत आहात यावर अवलंबून असतं. अकॉर्डिंगली अन अप्रोप्रिएट डिव्हाइस हॅज टू बी यूज फॉर मेजरमेंट. आणि त्याचप्रमाणे मापनासाठी एखाद्या विशिष्ट अशा अप्रोप्रिएट म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये म्हणू शकतो योग्य, की योग्य त्या साधनाचा आपण वापर करायला हवा. Then measurement of substances that are precious, of great importance and used in very small quantities is done meticulously and accurately. मग ज्या वस्तू खूप मौल्यवान आहेत जसं सोने वगैरे जे महत्वाच्या आहेत आणि त्या खूप कमी प्रमाणात वापरल्या जात असतील त्यांचं मोजमाप तर एकदम मेटिक्युलसली, काटेकोरपणे आणि ॲक्युरेटली, अचूक पद्धतीने व्हायला हवे. Due to advancement in technology, devices that measure very small magnitudes of quantities like distance, mass, time, and temperature are available now. For example, distance and time in connection with very important sports competition, mass of gold, body temperature, etc. मग आपण आता तंत्रज्ञानाने खूप मोठी प्रगती केली आहे. त्यामुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान या सगळ्यांचं मापन होण्यासाठी जी काही एकके, जी काही युनिट्स वापरली जातात ती ॲक्युरेट येण्यासाठी काही विशिष्ट साधनांचा वापर केला जातो. मग ही साधने काय करतात, जर खेळ असेल, एखादा रनिंग कॉम्पिटिशन असेल तर किती वेळात त्या खेळाडूने ते अंतर कापलं आहे हे सगळं मोजणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण सेकंदाच्या फरकाने, नॅनो सेकंदाच्या फरकाने पण व्यक्ती हारू शकतो, बरोबर. मग हे सगळं काटेकोरपणे मोजण्यासाठी आपल्या शरीराचं टेम्परेचर, आपल्याला किती ताप आलाय त्यानुसार डॉक्टर आपल्याला औषधं देत असतो. मग एक्झॅक्ट टेम्परेचर किती आहे हे सगळं एकदम व्यवस्थितपणे मोजण्यासाठी अचूक मापन करणारी साधने, ॲक्युरेट मेजरमेंट घेणारे इन्स्ट्रुमेंट्स आता उपलब्ध झाले आहेत. मेजर कॉजेस ऑफ एरर इन मेजरमेंट. मग मोजमाप करत असताना कोणत्या त्रुटी आढळतात ते पाहूया आपण. फर्स्ट इज नॉट युझिंग द अप्रोप्रिएट डिव्हाइस. पहिलं तर योग्य साधनांचा वापर न करणे. सेकंड, नॉट युझिंग द डिव्हाइस प्रॉपरली. साधनं अवेलेबल आहेत पण त्यांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. मेक अ लिस्ट ऑफ पॉसिबल एरर अदर दॅन दिस. मग अजून काही गोष्टी असू शकतील त्याची पण तुम्ही यादी तयार करू शकता. डू यू रिअली गेट ॲज मेनी लिटर्स ऑफ पेट्रोल ॲज अ पेट्रोल पंप इंडिकेट? To ensure this, it is necessary to check it against a standard measure from time to time. This is called standardization. Similarly, it is necessary to standardize the weights and measures used in market. बघा, आपल्या पेट्रोल पंपावर
जेवढं लिटर पेट्रोल त्या मशीन मध्ये दाखवलं जातं तेवढं प्रत्यक्षात तुम्हाला मिळतं का याची खात्री करण्यासाठी आपण स्टँडर्डाइज मापाने प्रमाणित मापाने अधूनमधून ते तपासणे गरजेचं असतं. यालाच स्टँडर्डायझेशन म्हणजे प्रमाणीकरण असं म्हणतात. बाजारातली पण जी वजन मापे असतात ती पण स्टँडर्डाइज करणं खूप गरजेचं असतं. While buying things at grocery shops, the vegetable market, remember to look out for the following and tell your guardians to do so. किराणा दुकानात, भाजीच्या मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही काही वस्तू विकत घेता, तेव्हा काही वस्तू तुम्ही काळजीपूर्वक पाहायला हव्यात आणि तुमच्या पालकांना पण सांगायला हव्यात. काय आहेत त्या? Does the balance carry the stamp of standardization by Department of Weights and Measures? जो तराजू तो व्यक्ती वापरत आहे त्यावर वजनमाप विभागाचा प्रमाणित शिक्का किंवा छाप मारलेला आहे का? इज द बॅलन्स स्टेबल? तराजू स्थिर आहे का? इज द पॉइंटर ऑफ द बॅलन्स अपराइट? तराजूचा काटा सरळ आहे का? इज द वेट मेड ऑफ मेटल? हाऊ इज द बॅलन्स हेड? माप धातूचेच बनलेले आहे का? तराजू कसा धरलेला आहे? हॅज द अंडरसाइड ऑफ द पॅन अँड द बॅलन्स बीन टॅम्पर्ड विथ? तराजूच्या पारड्याची खालची बाजू कशी आहे? त्यामध्ये काही छेडछाड तर केली नाही ना? हे सगळं आपण नीट व्यवस्थितपणे तपासलं पाहिजे. ओके. Do you know during rainy season you might have heard, seen or read news regarding how much water is collecting in the dam, how much water is being released and about present stock of water in the dam. Do you know what the following terms in this connection? मग आपण आता पाऊस पडतोय बरोबर, मग धरणामध्ये किती पाणी साठतंय, किती पाणी धरणातून सोडलंय, कोणत्या धरणाची पातळी किती वाढली, या बातम्यांमध्ये आपण हे ऐकतो ना. येस. मग त्याच्यासोबत काही टर्म्स असतात. टीएमसी म्हणजे 1000 मिलियन क्युबिक फीट म्हणजे 1 अब्ज घनफूट. ओके. अशा प्रकारे पाण्याची पातळी मोजली जाते. सो हिअर वी हॅव डन विथ युअर लेसन नंबर 6. एव्हरीथिंग इज बिंग अंडरस्टूड? सांगा मला. लेसन नंबर 6 पूर्णपणे समजलाय का? 7th स्टँडर्ड लेसन नंबर 6 कंप्लीट झालाय आपला. समजलं सगळ्यांना? 7th स्टँडर्ड वंशिका, आदेश, भावेश, अनुज. येस. ओके. ओके. मग आता डू वन थिंग. क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 3 आता लिहून काढा. क्वेश्चन नंबर 2 आणि 3 लिहून मला दाखवायचं आहे. ओके. गॉट? क्वेश्चन नंबर 2 मॅच द फॉलोविंग आहे आणि क्वेश्चन नंबर 3 स्केलर आणि वेक्टर क्वांटिटीचे तुम्हाला एक्झाम्पल्स लिहायचे आहे. ओके. 8th स्टँडर्ड वाले किती जण आहेत? हँड राईज करा जरा. दोघच आहेत ना आय थिंक, मानस आणि रोहन, राईट? फक्त रोहन. ओके. सो आपण 8th स्टँडर्डचा आज नाही घेऊ शकत as only one student is there. So Rohan, you will do one thing. Wait.
ओके, तुमचा पण लेसन नंबर 6 आपण स्टार्ट केला होता, राईट? त्यातील काही पार्ट राहिलाय, पण आज कोणीच प्रेझेंट नाहीये, सो आय कांट टीच यू. क्वेश्चन नंबर 2 सॉल्व करायचा आहे. तू आयडेंटिफाय द ऑड टर्म आउट अँड एक्सप्लेन. गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. ओके रोहन? Manas has joined now. Manas, are you there, Manas? नेटवर्कचा काही इश्यू आहे का? ओके, आपण लेसन कंटिन्यू करायचा. मग आय थॉट फक्त रोहन आहे म्हणून मी लेसन कंटिन्यू करणार नव्हते आज. ओके, आपण कंटिन्यू करूया ते. ओके रोहन, डोंट राईट एनिथिंग, आपण लेसन कंटिन्यू. ओके, लास्ट लेक्चरला वी हॅव डन टिल हिअर. एलिमेंट, कंपाऊंड अँड मिक्सचर याचे स्केमॅटिक सब मायक्रोस्कोपिक एक्सप्लेनेशन आपण या टेबलमध्ये त्याचे कॅरेक्टरिस्टिक वगैरे स्टडी केले होते. ओके, सो हिअर वन थिंग टू नो अबाउट water. Water, a compound. Pure water is compound formed by chemical combination of the elements hydrogen and oxygen. पाणी काय आहे? एक कंपाउंड आहे, एक संयुग आहे. टीचर, शुद्ध पाणी. येस टीचर, कुठले क्वेश्चन आन्सर्स लिहायचे? मॅच द फॉलोइंग क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 3 मध्ये एक्झाम्पल लिहायचे, ते दोन. ओके टीचर. बघा, वॉटर इज अ कंपाऊंड. पाणी काय आहे? एक संयुग आहे. शुद्ध पाणी हे जे प्युअर वॉटर आहे, शुद्ध पाणी आहे, ते हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांच्या संयोगाने बनलेलं आहे, म्हणून त्याला संयुग म्हटलं जातं. हेन्स इट इज कॉल्ड एज अ कंपाऊंड. ओके, whatever may be the source of water, Teacher, the voice portion is of its breaking. constituent. मला फुल नेटवर्क आहे. Teacher, voice is breaking. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येतोय का? Everyone clearly, am I clearly audible? Okay, Rohan, you leave and join again. Rohan. Okay. Now, whatever may be the source of water, the proportion of its constituent element oxygen and hydrogen by weight is always 8:1. पाण्याचा स्रोत कोणताही असू द्या, त्यातील ऑक्सिजन आणि हायड्रोजन या घटक मूलद्रव्यांचे जे वजनी प्रमाण आहे ते 8:1 असेच असते. हायड्रोजन इज अन इनफ्लेमेबल गॅस while ऑक्सिजन गॅस सपोर्ट्स कंबशन. हायड्रोजन काय आहे? ज्वलनशील वायू आहे आणि ऑक्सिजन हा वायू ज्वलनाला मदत करतो. However, the compound water formed by chemical gas while oxygen gas, however, the compound water formed by chemical does not combination of gaseous elements, hydrogen and oxygen is a liquid. पण ह्या हायड्रोजन जरी जळत असला आणि ऑक्सिजन जरी ज्वलनाला मदत करत असला, तरी या दोघांच्या संयुगाने जो कंपाऊंड फॉर्म होतो, जे संयुग बनतं, ते काय असतं? लिक्विड असतं, पाणी. आणि ते जळतही नाही आणि जळणाला मदतही करत नाही. नायदर इनफ्लेमेबल नॉर डज इट सपोर्ट कंबशन. ऑन द कॉन्ट्ररी, इट हेल्प्स टू एक्सटिंग्विश फायर. त्या उलट ते काय होतं? आग विझवायला मदत करतं. ओके, अंडरस्टूड टिल हिअर? 8th स्टँडर्ड हा क्वेश्चन येतो, व्हाय वॉटर इज कॉल्ड ॲज कंपाऊंड. पाणी हे एक संयुग आहे, स्पष्ट करा. ओके, नाउ मिल्क. मिल्क इज अ मिक्सचर. ओके, मिल्क दूध का आहे? एक मिश्रण आहे. मिल्क इज अ मिक्सचर ऑफ वॉटर, लॅक्टोज, फॅट्स, प्रोटीन्स अँड फ्यू मोर नॅचरल सबस्टन्सेस. पाणी
दूध हे पाणी, दुधाच्या शर्करा, स्निग्ध पदार्थ, प्रथिने आणि त्यामध्ये काही अजून नॅचरल सबस्टन्सेस, काही नैसर्गिक पदार्थ मिळून बनलेलं असतं. The proportion of various ingredients of milk is different as per its source. दुधाच्या स्रोताप्रमाणे दुधातील जे विविध घटक आहेत त्या पदार्थांचं प्रमाण वेगवेगळं असतं. The proportion of fats in cow milk is 3 to 5%, while it is 6 to 9% is in buffalo's milk. गाईच्या दुधात जे स्निग्ध पदार्थ असतात ते 3 ते 5% असतात, तर म्हशीच्या दुधात ते 6 ते 9% इतके प्रेझेंट असतात. The ingredient water is naturally present in large proportion in milk. पाणी हा घटक दुधात निसर्गतःच खूप मोठ्या प्रमाणावर प्रेझेंट असतो. Therefore milk exists in liquid state, म्हणूनच दूध द्रव अवस्थेत आढळतं. The sweetness of milk is due to ingredient called lactose. दुधामध्ये लॅक्टोज नावाची दुग्ध शर्करा असते म्हणून दूध गोड असतं. In other words, the properties of the constituent substance are retained in milk. मग दुसऱ्या शब्दात बोलायचं झालं तर घटक पदार्थांचे गुणधर्म हे दुधात राखले जातात. ओके, आता आपण इलेमेंट्सचे प्रकार पाहणार आहोत. टाइप्स ऑफ इलेमेंट्स, मूलद्रव्यांचे प्रकार. Take the following objects: iron nail or sheet, copper wire, aluminium wire, a piece of coal. Rub each object on fresh surface of sandpaper and observe. Hammer each object with force. Take care not to hurt yourself. Record your observation in following table. इथे काय सांगितलंय बघा, लोखंडी खिळा, पत्रा, तांब्याची तार, ॲल्युमिनियमची तार आणि कोळशाचा तुकडा या वस्तू सँडपेपरने घासायच्या आणि त्याचा जो सरफेस आहे, पृष्ठभाग आहे, त्याला पाहायचं. प्रत्येक वस्तूवर हातोडीने जोराने ठोकायचं. मग इथे काही ऑब्झर्वेशन्स आहेत. आयर्न नेल, लोखंडी खिळा. इज द सरफेस शायनिंग? लोखंडी खिळ्याचा पृष्ठभाग चकाकेल की नाही सांगा. कॉपर वायर, तांब्याच्या तारेला जर सँडपेपरने घासलं तर ती चमकेल की नाही सांगा पटकन. ओके, ॲल्युमिनियम वायर आणि कोळशाचा तुकडा, इट विल शाईन ऑर नॉट? नो. आणि आता हातोडीने ठोकल्यावर, ओके. लोखंडी खिळा, लोखंडी खिळा, नेल will flatten or break into pieces? Will flatten, right? Yes. तांब्याची तार, copper wire, aluminium wire will break into pieces or flatten. आणि कोल, piece of coal, कोळशाचा तुकडा. The object in the above activity are made up of elements: iron Fe, copper Cu, aluminium Al and carbon C respectively. आपण जे ऍक्टिव्हिटी मध्ये ज्या ज्या वस्तू वापरल्या त्या काही मूलद्रव्यांनी बनलेल्या आहेत, जसं आयर्न लोह, कॉपर तांबे, ॲल्युमिनियम आणि कार्बन. Fill the following table on the basis of observation obtained on doing the above two tests on each of the object. मग नंतर आपण असं इथे फाइंड आउट करू शकतो आणि एलिमेंट्सची नावं लिहू शकतो. ठोकल्यावर तुकड्या होणारा कार्बन, पृष्ठभाग निस्तेज असणारा एलिमेंट विथ डल सरफेस कार्बन, एलिमेंट हॅव्हिंग अ शायनी सरफेस, शाईन कोणी केलं? ॲल्युमिनियम, कॉपर. येस, you notice that metal elements has different physical properties like luster or paleness, malleability or brittleness. According to that, elements are classified. आपण यावरून काय पाहिलं की मूलद्रव्ये कधी चकाकी असतात तर निस्तेज असतात, अर्धे वर्धनीय असतात तर अर्धे ठिसूळ असतात. ओके,
आणि यानुसारच त्याचे वर्गीकरण करता येते. इन अर्ली टाइम्स elements were classified into metals and non-metals. पूर्वी अगोदर सुरुवातीच्या काळामध्ये धातू आणि अधातू या दोन प्रकारांमध्ये त्यांचं वर्गीकरण केलं जायचं. After invention of new elements, a new type of metalloid is discovered. पण काही आणखी मूलद्रव्यांचा शोध लागल्यावर मेटलॉइड्स म्हणजे धातू सदृश अशा मूलद्रव्यांचा शोध लागला. The detailed study of this type element will be made in chapter metal and non-metal. मग आपण धातू आणि अधातू या लेसन मध्ये याबद्दल पाहणार आहोत. समजलं इथपर्यंत सगळ्यांना? 8th standard have you understood till here? Now types of compound. आता आपण संयुगाचे प्रकार पाहूया. apparatus evaporating dish येथे काही ऍक्टिव्हिटी आहे आपल्याला, त्यासाठी जे काही apparatus लागणार आहेत ते पाहूया आपण. इव्हापोरेटिंग डिश म्हणजे बाष्पन पात्र इथे दाखवल्याप्रमाणे. ट्रायपॉड स्टँड, एक्टिवई आणि बर्नर. केमिकल्स कोणकोणते लागतील? कॅम्फर कापूर, वॉशिंग सोडा धुण्याचा सोडा, ब्ल्यू विट्रॉल. ओके, ब्ल्यू विट्रॉलला मोरचूद म्हटलं जातं. शुगर साखर, ग्लुकोज आणि युरिया. Keep the evaporating dish on the tripod stand. Take some camphor in evaporating dish. Heat the camphor in the dish strongly with help of burner. Find out what remains behind in evaporating dish. Repeat the above procedure using limestone, washing soda, blue vitriol, sugar, glucose and urea instead of camphor. Record your observation in following table. Do this activity carefully under supervision of your teacher as some of the powders may catch fire. मग इथे काय सांगितलं आपल्याला? मी आता जे जे केमिकल सांगितले त्यापैकी प्रत्येक केमिकल आपण त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्याला बर्नरने खालून फ्लेम द्यायची आहे, उष्णता द्यायची आहे. त्यामध्ये काय चेंज होतो ते पाहायचं आहे. आणि ह्या केमिकलचा वापर खूप एकदम कोणाच्या तरी देखरेखीखाली तुमच्या टीचर्सच्या ऑब्झर्वेशन खाली करायचं आहे, कारण एखादा केमिकल पेटू सुद्धा शकतं. ओके, सो व्हॉट डू यू थिंक? जर कापूर जाळला तर काही रेसिड्यू राहील का नाही? बाष्पन पात्रात काही अवशेष उरेल की नाही उरणार? नो. अँड लाईमस्टोन चुनखडी जाळली तर? मिळेल. You saw in the above activity that on here heating strongly some compound give residue while others do not give any residue or give a blackish residue. मग आपण हे इन्फर करू शकतो की जेव्हा उष्णता दिली जाते तेव्हा काही संयुगांपासून अवशेष मिळतो तर काही संयुगांपासून अवशेष मिळत नाही किंवा ब्लॅकिश रेसिड्यू मिळतो, काळसर असा अवशेष मिळतो. द ब्लॅक रेसिड्यू इज मेनली मेड ऑफ कार्बन. मग हा जो काळा अवशेष आहे तो कार्बनचा बनलेला असतो. Moreover, when such compounds are strongly heated in air, combine with oxygen to form some gaseous substances. मग ही संयुगे जेव्हा हवेमध्ये तीव्रपणे तापवतो आपण तेव्हा त्यांचा ऑक्सिजन बरोबर संयोग होतो आणि काही वायुरूप पदार्थ तयार होतात. In case combustion is not complete, black colored carbon remains behind as residue. आणि काही वेळा जर ज्वलन पूर्ण नाही झालं तर काळ्या रंगाचा कार्बन हा अवशेष रूपाने तिथे राहतो. These compounds are called organic compounds or carbon compounds. मग यांना सेंद्रिय संयुगे किंवा कार्बनी संयुगे असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल मटेरियल्स लाईक कार्बोहायड्रेट, प्रोटीन, हायड्रोकार्बन्स, फॉर एक्झाम्पल पेट्रोल अँड कुकिंग गॅस आर मेड अप ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. मग ही सेंद्रिय संयुगे म्हणजे कर्बोदके, प्रथिने, पेट्रोल किंवा स्वयंपाकाचा गॅस असे हायड्रोकार्बन्स. ओके, द कॅम्फर, sugar, glucose and urea used in the above activity are organic compound. On the other hand, the compounds that decompose on strong heating to leave a residue behind are inorganic compound. मग कापूर, साखर आणि ग्लुकोज हे काय आहेत? ऑर्गॅनिक कंपाऊंड आहेत, सेंद्रिय संयुगे आहेत.
पण त्या उलट ज्या संयुगांना ज्या कंपाऊंड्सला खूप उष्णता दिल्यावर त्याचं काय झालं, अपघटन झालं. ओके, ते डिकम्पोज आणि मागे अवशेष उरला त्यांना इनऑर्गॅनिक कंपाऊंड म्हणजे असंक्रिय संयुगे असं म्हणतात. मग ती कोणती, कॉमन सॉल्ट, सोडा, रस्ट, ब्ल्यू विट्रिऑल, लाइमस्टोन आर इनऑर्गॅनिक कंपाऊंड. ओके, आपण जी चुनखडी पाहिली, मोरचूद, त्यानंतर मीठ, सोडा, हे सगळे काय आहेत, इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स, अकार्बनिक संयुगे आहेत. ओके, अंडरस्टूड. कंपाऊंड्स बद्दल हा प्रकार समजलाय. मानस, in addition there is one more type of compound, namely complex compound. मग या संयुगांमध्ये आणखी एक प्रकार तो म्हणजे जटिल संयुगे. The molecules of compounds have a complex structure formed by many atoms, and in the center of this structure metal atoms are also included. Chlorophyll that contains magnesium, hemoglobin that contain iron, cyanocobalamin, vitamin B12, and that contain cobalt are some example of complex compound. मग या जटिल संयुगांमध्ये अणूंनी तयार झालेली जटिल संरचना असते. याच्या मध्यभागात धातूंच्या अणूंचा समावेश असतो, जसं मॅग्नेशियमचा समावेश असलेले क्लोरोफिल, लोह आयन असलेला हिमोग्लोबिन किंवा कोबाल्ट असलेले सायनोकोबालामाइन, अशी म्हणजे व्हिटॅमिन B12. Various atoms in molecule of compound are joined by chemical bond. We are going to look at that later. मग हे सगळे संयुग रेणूंमध्ये वेगवेगळ्या जे अणू प्रेझेंट असतात ते केमिकल बॉन्डने, रासायनिक बंधांनी एकमेकांना जोडलेले असतात. याबद्दल आपण पुढे शिकणार. आता आपला नेक्स्ट पार्ट आहे मिक्सचर. ओके, मिश्रणाबद्दल माहिती घेऊया आपण. मिश्रणाचे प्रकार. टेक 3 beakers. टेक अ लिटिल सॅन्ड अँड वॉटर इन फर्स्ट बीकर. आपल्याला 3 बीकर घ्यायचे आहेत. पहिल्या बीकर मध्ये थोडी वाळू आणि पाणी घ्यायचे. टेक सम क्रिस्टल ऑफ ब्ल्यू विट्रिऑल अँड वॉटर इन सेकंड बीकर. दुसऱ्यामध्ये मोरचूदचे स्फटिक आणि त्यामध्ये पाणी घ्यायचे. टेक सम ब्ल्यू विट्रिऑल अँड सँड इन थर्ड बीकर. तिसऱ्यामध्ये मोरचूद आणि वाळू घ्यायची आहे. स्टर द मटेरियल्स इन ऑल द 3 बीकर अँड ऑब्झर्व. चंचुपात्रामध्ये हे सगळे ढवळायचं आहे आणि त्यामध्ये काय बदल होतो याचं ऑब्झर्वेशन करायचं. रेकॉर्ड युअर ऑब्झर्वेशन इन फॉलोइंग टेबल. जे जे मटेरियल्स आपण घेतलेले आहेत त्यानुसार आपण ऑब्झर्वेशन रेकॉर्ड करू शकतो. ओके, तर पहिल्यामध्ये आपण वाळू आणि पाणी घेतलं. ढवळल्यानंतर काय होणार, वाळू आणि पाणी मिक्स होणार नाही. ओके, दुसऱ्यामध्ये पाणी आणि ब्ल्यू विट्रिऑल घेतलंय, पाणी ब्ल्यू रंगाचं होईल. तिसऱ्यामध्ये परत ब्ल्यू विट्रिऑल आणि वाळू घेतलंय, ते पण एकमेकांमध्ये पूर्णपणे मिक्स होणार नाही. The part of matter having a uniform composition is called phase. म्हणजेच एकसारखे संघटन असलेल्या द्रव्याच्या भागाला फेज म्हणजे प्रावस्था असं म्हणतात. Write the third column of the table the number of phases seen in each of the beakers after stirring. When all the components of mixture form one phase, it is called homogeneous mixture. When the components of mixture are distributed into 2 or more phases, it is called heterogeneous mixture. जेव्हा एकच फेज तयार होतं, पाण्यामध्ये ब्ल्यू विट्रिऑल टाकल्यावर पूर्णपणे मिक्स होणार म्हणजे आपल्याला एकच फेज दिसणार. ओके, त्याला होमोजिनियस म्हणजे समांगी मिश्रण म्हणतात. तर पाण्यामध्ये वाळू टाकल्यावर 2 वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला दिसतील, ते पूर्णपणे मिक्स होणार का, नाही. त्याला हेट्रोजिनियस म्हणजे विषमांगी मिश्रण असे म्हणतात. ओके, अंडरस्टूड. गॉट टिल हिअर. ओके, आता एक ऍक्टिव्हिटी आहे. मानस, तू रीड कर this one and I will explain afterwards. Yes, Manas.
पेज नंबर 43 वरची ऍक्टिव्हिटी रीड करायची आहे. आवाज येतोय का माझा? मानस, कॅन यू हिअर मी? ओके, रोहन वाच. 3 चुचूपात्रे घ्या. पहिल्या चुचूपात्रात 10 ग्रॅम मीठ घ्या. दुसऱ्या चुचूपात्रात 10 ग्रॅम चंचू लाकडाचा पात्र. भुसा घ्या. चंचू पात्रात. ओके टीचर. चंचूपात्रात 10 ग्रॅम लाकडाचा भुसा घ्या. तिसऱ्या चंचूपात्रात 10 मिली दूध घ्या. तिसरीही चंचूपात्रात तीनही चंचूपात्रामध्ये 100 मिली पाणी ओतून ढवळा. पाण्याची स्वतंत्र प्रवस्था कोणत्या मिश्रणात दिसते? उभ्या धरलेल्या कागदासमोर तीनही चंचूपात्रे लेझर किरणांचा शिक्षकांच्या मार्गदर्शनाने त्याच वेळी आवाज ब्रेक होतोय तुझा चंचूपात्र. रोहन. ओके टीचर. ओके, वाच कंप्लीट कर. तसेच चंचूपात्राकडे बाजूच्या दिशेनेही पहा. गालन क्रियेसाठी शंखपात्र, नरसाळे व गालन कागद वापरून 3 मांडण्या जुळवा. तिन्ही चंचूपात्रातील मिश्रणे ढवळून त्याची गाळण क्रिया करा. सर्व निरीक्षणाच्या खालील प्रमाणे कंप्लीट केले. ओके. ओके, इथे आपल्याला 3 बीकर मध्ये जे मटेरियल घेतले आहेत ते ट्रान्सपरंट आहेत की ओपॅक आहेत? पारदर्शक आहेत की अपारदर्शक आहेत? हे सगळं स्टडी करायचं आहे. तर त्यामध्ये काय सांगितले? 3 बीकर. पहिल्यामध्ये मीठ, दुसऱ्यामध्ये लाकडाचा भुसा आणि तिसऱ्यामध्ये दूध, आणि त्यामध्ये 100 ml पाणी ओतून मिक्स करायचं आहे. आणि नंतर लेझर सोडायचं आहे. लेझर अशा प्रकारे सोडायचं की ते त्यातून आरपार जाते की नाही ते आपल्याला स्टडी करायचं आहे. आणि नंतर फिल्टर पेपरने हे एकमेकांपासून वेगळे होतात की नाही, दॅट वी हॅव टू स्टडी. ओके, सो व्हॉट विल गेट? सोल्युशन. पहिला प्रकार आहे सोल्युशन म्हणजे द्रावण. अ होमोजिनियस मिक्सचर ऑफ 2 or more substances is called solution. 2 किंवा अधिक पदार्थांच्या समांगी मिश्रणाला द्रावण म्हणतात. म्हणजे ते एकमेकात मिक्स झालेले असले पाहिजे. दॅट इज सोल्युशन. In the first beaker, in the above activity, a homogeneous mixture water and salt is formed. मग पहिल्या चंचुपात्रामध्ये आपण मीठ घेतलं होतं. मग त्यामध्ये पाणी ओतल्यावर मीठ हे पूर्णपणे पाण्यात विरघळतं, म्हणून तिथे होमोजिनियस म्हणजे समांगी मिश्रण तयार झालं. ओके, ना that component of solution which is present in the largest proportion is called solvent. मग द्रावणामध्ये जो घटक सर्वाधिक असतो त्याला द्रावक म्हणतात. ओके, म्हणजे सॉल्व्हंट म्हणतात. The other component which are in less proportion than the solvent are called solute. आणि जे द्रावकापेक्षा कमी प्रमाणात असतात त्यांना द्राव्य म्हणतात. म्हणजे इथे पाणी द्रावक झालं, सॉल्व्हंट झालं, आणि मीठ सोल्यूट झालं, द्राव्य झालं. ओके, द प्रोसेस ऑफ फॉर्मिंग अ सोल्युशन बाय मिक्सिंग सोल्युट्स इन द सॉल्व्हंट इज कॉल्ड डिझोल्युशन. मग द्राव्य द्रावकात विरघळवण्याच्या क्रियेला, मिक्स करण्याच्या क्रियेला विरघळणे असं म्हणतात, डिसोल्युशन. अकॉर्डिंग टू द स्टेट्स ऑफ कंपोनंट
solutions can be of many types. The solutions such as seawater, blue vitriol dissolved in water, salt dissolved in water, sugar syrup are of the same uh, are of the type solid in liquid. In addition to this, the solution can also be of the types liquid in liquid, for example, vinegar, dilute, sulfuric acid, gas in gas, for example, air, solid in solid, for example, alloys like brass, steel, stainless steel, etc. Or gas in liquid, for example, chlorinated water, hydrochloric acid. The composition of a homogeneous mixture, that is to say, solution is uniform throughout the bulk. If solvent is a transparent liquid, the solution is also transparent and it passes through a filter paper. बघा, शांत डोकं ठेवून लक्ष द्यायचं. हे जे सोल्युशन्स आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. कधी लिक्विड मध्ये लिक्विड, जसं ज्याला द्रवामध्ये द्रव म्हणतो, त्याचं एक्झाम्पल आपण घेऊ शकतो विनेगर. ओके. अँड देन गॅसेस इन द गॅसेस, वायूमध्ये वायू, जसे हवा, हवेमध्ये वेगवेगळे अजून गॅसेस पण मिक्स असतात. सॉलिड्स इन द सॉलिड्स, स्थायूमध्ये स्थायू, जसं पित्तळ, स्टेनलेस स्टील यासारखे मिक्सचर्स. ओके. देन गॅस इन लिक्विड, द्रवामध्ये वायू, जसं क्लोरिनेटेड वॉटर, क्लोरीन हा गॅस आहे पण तो पाण्यात मिक्स केलेला असतो. ओके. मग द्रावक पारदर्शक द्रव असल्यास द्रावण सुद्धा पारदर्शक असते. जर तुमचं सॉल्व्हंट ट्रान्सपरंट असेल आणि लिक्विड असेल तर सोल्युशन पण ट्रान्सपरंटच मिळतं आणि ते फिल्टर पेपर मधून आरपार जातं. ओके. अंडरस्टूड? 8th standard, have you understood? I think this is enough for today. कारण खूप जास्त आपण पुढे गेलो तर हे कन्फ्युजन होईल. ओके. So this is enough for today. 7th standard, have you completed writing? 7th standard writing is done. Can you show me the book? Okay, Vanshika, show me yours. Okay. Show me that examples. Very good. Anuj, तुझं बुक दाखव. ओके. गुड. अजून कोणाचं झालंय? आदेश, भावेश, I don't know what is happening. आवाज येतोय माझा? Am I audible? ओके. ओके. अजून कोणाचं कंप्लीट झालंय 7th स्टँडर्ड? 7th standard, who is done? Bhavesh, Bhavesh, have you completed writing? ओके. नेक्स्ट लेक्चरला 7th स्टँडर्डच्या न्यू लेसनला सुरुवात केली जाईल आणि 8th स्टँडर्ड तुमचा हा लेसन कंप्लीट केला जाईल. ओके. सेमिस्टरचा सिलेबस समजलाय? किती लेसन्स आहेत सेमिस्टरला? वंशिका,
How many lessons are there for your semester? युनिट टेस्टला किती लेसन्स होते युनिट टेस्टला? 5 होते. ओके फाईन देन. सो ऑलमोस्ट तेवढेच लेसन सेमिस्टर पर्यंत असतील. 10-11 लेसन्स असतील तुम्हाला सेमिस्टरला. आणि 8th स्टँडर्ड मानस तुम्हाला किती होते सेमिस्टर युनिटला? फर्स्ट युनिट ओके 6, 7, 8, 9, 10 आहेत का? ओके थँक्यू. 3च होते का? आणि मग आता सेमिस्टरला काही कळालंय सेमिस्टरचा सिलेबस मानस? रोहन सेमिस्टरला किती असणार आहे? ओके इट्स फाईन. ओके सो आज आपण इथेच थांबूया. म्हणजे नेक्स्ट लेक्चरला हा पार्ट कंटिन्यू केला जाईल. ओके नाव यू ऑल कॅन लिव्ह. बाय बाय. टीचर थँक्यू टीचर. वेलकम. बाय.